काळातील घरफाळा व पाणीपट्टी माफ करावी यासाठी जयसिंगपुरातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांना निवेदन देण्यात आलं। सन 2019, 2020 व 2021 या सालामध्ये कोरोना काळात 6 ते 7 महिने दुकाने व इतर व्यवसाय उद्योगधंदे पूर्णपणे बंद होते। यामुळे सर्वसामान्य नागरिकाला जगणं अशक्य झालं। जयसिंगपुरातील नागरिकांना आपल्याकडून 90 दिवस ते 180 दिवस पूर्णतः बंद असणाऱ्या व्यावसायिक कर व घरगुती कर आकारणी नगर परिषद अधिनियम कायदा पान नंबर 145 व पान नंबर 146 कलम 127 अ व ब प्रमाणे 90 ते 180 दिवसाचा कर माफ करण्याची तरतूद या कायद्यात असून त्यानुसार मे कौन्सिल समोर हा विषय ठेवून माननीय जिल्हाधिकारी यांच्या मंजुरीनं ते माफ करण्यात यावं। याच पद्धतीनं सातारा नगर परिषद यांनी व्यावसायिक करामध्ये कौन्सिल समोर विषय मंजूर करून माफीचा प्रस्ताव मंजूर करून जिल्हाधिकारी यांना नगर विकास खाते मुंबई यांच्याकडे सादर केले आहे, जेणेकरून व्यावसायिक कष्टकरी जनतेला कर आकारणीतून सूट देऊन दिलासा द्यावा। सन 2019 व 2020 सालामध्ये घरगुती कर आकारणीमध्ये दंड व्याज लावण्यात आलेलं आहे, तेही माफ करावं आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन जयसिंगपूरच्या जनतेला दिलासा द्यावा अशी अपेक्षा करण्यात आली। या प्रसंगी शैलेश आडके, बजरंग खामकर, चंद्रकांत जाधव, शैलेश चौगुले, शीतल गतारे, बाळासाहेब वगरे, गणेश गायकवाड, पराग पाटील, तेजस कुराडे, शंकर नाळे, सागर मादनाईक, संजय मादनाईक, अमित मगदुम, अर्चना भोसले, स्वप्नील शहा, अर्चना भोसले, वासुदेव भोसले, प्रशांत मादनाईक आदींच्या या निवेदनावर सह्या आहेत। मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून रोहित जाधव।